हे किती वर्षांनी 32 वर्षांनी आले ना. किती 32 वर्षांनी लग्न झालं तेव्हा आलेले ते वाट लावलं मोठे मोठे वाघ वाघ पायाला वा वा वा. आता समोर तुम्ही बघा, म्हणजे ते किती छान दिसते समोर. काजल कसं दिसते समोर दाखव काय. 3, 2, 1 रिव्हिल. काय घेऊन आला फुलाला गेला बाल पूजेला झाला वेल. हा काय फुलाला गेला बाल पूजेला झाला वेल. अरे वा. असं आता देवपूजा करायची आहे. हा, एवढी दांडी मोठी फुल वाढत. गुलाबाची दांडी मोठी. काजल तुका जमात का तोडूक. जा ट्राय कर जा. आजी बघ कशी गेली रानात. जा जा जा. इथून ये इथून ये. चप्पल आहे घे एक काढ मोडून. तू एक काढ मी चप्पल कशा खावी. चला आपण येऊया आतमध्ये. आजी बघा कुठे गेली. खाई गेली बघा आजी. रानात जंगलात फणसाच्या मुळात. फणसाच्या मुदात गेली आहे. झाड आहे. तुका जमात का बघ तोडूक. काय करायचं तू बघ कसं गुच्छ आहे मोड येते. मस्त आहे ना काजल ते. अजून पाठी मोड. बस बस ना तेवढे हे राहून दे. बघा आजी कुठून आली बघा. हा, ते फुलं पाहिजे. झालं ते गळून गेलं आता. हम्म. काजल हो आते. काजल हे काय केसाला काय आहे. नवीन फडका. केस दिसले ना. नवीन रिबीन आहे ती. गावातली रिबीन. ब्लाउज आहे तो. फडका लावते कधी. आज त्यांनी जेवायला काय काय बनवलं. काय काय ही मुगाची भाजी, हा चपात्या, वरण आणि ही रात्रीची ह्याची भाजी मुळ्याची. ही त्याचीच आहे कसली गवारीची. भात आणि भजी आहे. भजी आहे. कुठे आहे भजी. आधी घे. आजी भजी दाखवा पहिले आम्हाला. बटाट्याची भजी आहे बघ. अरे वा वा वा. भजी असली की मग काय जेवण सगळं संपला काजल आहे ना. सासूबाईचा सोमवार सुनबाईचा सोमवार. ताक ग कशाला तर फलार आला. हा आज आजीचा पण सोमवारचा उपवास आणि मम्मीचा पण सोमवारचा उपवास आहे ना मम्मी. हो हे डोक्यावर काय घेऊन बसलीस. काय आहे लसूण ती लसूण चोरत होती ना. चला आता आम्ही जेवतो. घेऊन घ्या. तेव्हा झाडावर बसून खातो आहे. हे काय काय स्वतः काय काय समजतस काय. झाडावर बसून काय खातस. चला कुठे चालली पार्टी सर्व. आज आम्ही तळ्यावर जातोय. हा तिथे देवाचं स्थान आहे. हा ते आजी सांगतील आपल्याला हा. काय आहे तिकडे. काय काय सकू खाई बघू. काय खाई चाललंस. मी चाललो तल्यावर. तल्यावर फिरायला. तल्यावर चला. ते बरेच जा वर्ष आता काय वर्षभर जाऊ ना मिळला. आहे सगळा घेतलंच काय बाकीचं. काय पावडर बिवडर लावली का. आम्ही रोज गोमू नको. ज्वेलरी ज्वेलरी मिलरी काय नको. आम्ही रोज जातो. तल्याची डाग मोठे मोठे वाघ वाघ पायाला घुमून जाशी लग. आजी पावडर पडली सगळी. हे बघ अशा कपड्यावर ना ते गोमू झाले. बाकी कोण नाही लावत. आजी पावडर लावतात. आजीला पाहिजे. माझा बा आजीला आणि मला पावडरचा शौक आहे. हा चला पावडर लावतो आम्ही. इकडून उतरायचं ना. आता बाहेर जाताना लाग. आता उतरायचं दाखवतो बघा मी इकडून. दे काजल माझ्याकडे. आता बघूया काजल कशी उतरात. काजल तुका उतरूक जमत काय. ले दनादन हात द्या. तर ते हात द्या. इकडे माहितीये ना बाबा साप होता. कुठे असं ना. केक आहे खाली केक आहे. कधी पावसात बघ आम्ही आलो त्या गणपतीला. चला चॉकलेट. ए बापू हा ही तुळस बघ. अशी आपल्याला बांधायला सांगायची आहे. बापरे इथं काजलची हाईट एवढी आहे. अशी बांधायला सांगायची त्याच्यावर. हे खाली बघा केक आहे खाली. खाली केक आहे. ताईचे केक आहेत ते. ताईला बोललो का कायची बनवायची. हे ताईचे केक लहानपणी चिडवायचे पप्पा. चॉकलेट आवडतं ना तिला. चॉकलेट केक. मोबाईल गोमती घरात. काय ग गोमू काय चाललंस. तल्यावर. काजल चालली आहेस ना तू. तुका दाखवते बघ खाय जायचं. तो तिकडे दिसते वरती एकदम जायचं. एकदम वरती जमात ना. तिकडे तलाव आहे. एकदम वरती. हा बघ काय झोपलाय. भोबू झोपला. बेकार भोबू व्हायचं. आता पाय कोणाचे दुखणार आहे रात्री. नाही दुखणार. ती बघ गोमू चालली बघ पुढे. मग ती बघ कशी प्रॅक्टिस आहे तिला.
मैत्री ओळख लाव हा मैत्रीण मम्मीची जुनी मैत्रीण. आठवण झाली. या पुढे या कॅमेऱ्यात या. काय कपडे कोण बघता हवं? हे काय कुठे आहे? बापरे खोला इकडे. काय करत होता? लाकडं जमा करताय? हे कोंबडे पण आमचे नाही त्यांची घेऊन जाऊया एक. बाकी पण लाकडं होती पण चला तळ्यावर जातो. ही मम्मीची जुनी मैत्रीण. हा माझी मैत्रीण. आता काजल तुका पण असे नाही मैत्रीण बनवून ठेव इकडे. चला वरती चढत जाऊ आता. शेणाचा वास आहे का? हाक मारताय ओळख लाव काय? हे पण किती ओळख आहे तुमच्या? ही तिकडची मामाच्या इथली हा काय? गणपारचे रंपाचे मामाचे गावातली. माऊ बघ ही बघ असून बाई. काजल जा ट्राय कर पकडायचं तिला. जा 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 पकड व्हाईट वाली. मग का पांढरा ती बॉयलर नाही आहे, गावठी आहे ती. ए, चला नंतर बाबा उशीर व्हायचं. काय का गोमू चला. बसूया जरा. आता तुम्हाला दाखवतो बघा हा रस्ता. काजल बोलेन जाऊयात नको का? हा रस्ता वरती आहे. आम्ही इकडे चढाव. चढाव आहे पूर्ण. मम्मी बघा किती खाली आहे अजून. दिसता काय? नाही दिसत आहे. हा होणार आहे रस्ता म्हणजे डांबरी करत व्हायचंय. ट्रॅकिंग हे सर्व जेवढा गाडीच्या वजन लोकांची वाढलं, जागा आहे. वेट वाढलेलं सर्व कमी होणार आहे आता. आणि जेवलेलो आहे ना हा येता ना हे काय इकडे बसू काय ना. लाकडं ओके. काजल बसलो. नको बसू तिथे. आता इथे बरोबर 20 मिनिटं झाले चढतोय. पहिला नंबर लावलाय काजलनी. 20 मिनिटं झाली. हा चढतोय आपण. मी लावलाय दुसरा नंबर. आत्ते इकडे आणि मम्मी आणि आजी पाठी एकदम. इकडे जरा पकडून यावं लागेल जरा है ना. वरती आहे तुम्हाला कॅमेरामध्ये समजायचं की नाही माहित नाही. बघा काजल बघा कुठे गेली, मम्मी बघा कुठे. आजीनी मम्मी 20 मिनिट के बाद सीन देखो कैसा है. मी इकडे बसलो आहे. आजी मलंगची गाठी तरी बरी. हा हे कसं आहे बघा वरती गेलोय खाली आहे बाबा. तुम्ही जर इकडे आलात ना आमच्याकडे कधी तर ट्रॅकिंगला इकडे घेऊन येला मी. दम पोटात राहत नाही. आजीने ते मस्त आणलं ते बसायला. आजीला दुसरं चालत नाही. का जीवटूक जमात ना. उठते झाला. आजी पडका घेऊन रेडी. एक्सपिरियन्स आहे ना माहिती आहे लागेल बसायला. ह्या बघ गोबू गेला काय. ए सकू गो थांब बाय. काही चाललंच काय लाकडी घेऊन. तिने बरोबर ते पकडला लाकडी. हा. बघ ना ते कशी भेटली आहे बघ लाकडी तिला. वॉकर सारखी. मी मधी मध्ये आहे सर्वांच्या. कोण ढिल्ला पडलं की धक्का मारायला. चला पुढे तुम्ही. एक सिपाही पुढे एक सिपाही पाठी. काय मस्त दिसतं बघ. फुलं छान दिसतात. आजी आजी का लाकडी काय मिळाली. पुढे लाकडीवाली आणि पाठी लाकडीवाली. टेकू तो. बरोबर अर्धा तास झालेला आहे चालत चालत आम्हाला. मोठे मोठे वाघ पायाला गोमू जाशील ग. अरे राम ताल्याची वाट डाग लावता तिथे. मोठे मोठे वाघ पायाला गोमूसारखे गोमू काठी जाशील घेऊन ग. जाशील काजल डान्स कर. जाशील ग जाशील ग राजाची राणी होशील ग. इकडे आम्हाला दबायला झालंय. ते आजी गाडी म्हणतात. रस्ते बघा एक पाय गेला की खाली चाल सरळ. आरामात या. आरामात येतो. झालं आता संपला घरी चढाव. अगदी गावठी. कोण आम्ही ही बाकीची हेडकी. गावठी कोण आहे इकडे. ह्या काय सर. बाबा नाहीये तिकडे जास्त. हे बघा रस्ता बघा कसा गेला इकडे. रस्ता आहे. आणि आलो बघा कुठून दगडातून बघा. आजूबाजूला सर्व जंगल आहे. हे सर्व किराट आहे. दिवसा तर चांगला वाटेल, रात्री तर दबेल काय यायला. आधीच लपून बघायला लागेल. मी बघा कुठे उभा आहे.
दगडावरती. आता हे खाली बघा काय केलं आहे. धरून जाता ग इथपर्यंत. काय म्हणतात का या का कमानी ए कमानी. चला पुढे. कसं केलंय तेव्हा पूर्वीच्या लोकांनी 2 नंबर 3 नंबर 4 नंबर ते गुफा वाटते. खाली जाऊ का मी? पर्याचं पाणी येतो ना. खाली जाऊ काय? नको. ते तळ्यातूनच आलंय. हा काय? हा. चला जंगलची आज जाऊ. आणि पावसातून हे वाहता वहिनी पूर्ण हा. एवढं पाणी असतं वरती. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. काजल एवढी पुढे असून पण पहिला नंबर मातात लागलेला आहे. वा वा वा. आता समोर तुम्ही बघा म्हणजे ते किती छान दिसते समोर. काजल कसं दिसते समोर? हा अजून सर्वांनी बघितलेलं नाही, आपणच बघितलेलं आहे. दाखव काय? 3, 2, 1 रिव्हिल. वाव. तलाव बघा. वा वा वा. हे बघ गुफा बघ किती छान वाटते ना. खूप सुंदर आहे ना. हा. आपण असं टीव्ही मध्ये बघायचो ना. आम्ही हे सर्व असं टीव्ही मध्येच बघायचो. खाली जरा आरामात येऊया. आता तुम्हाला समोर क्लोजअप दाखवतो बघा. वाव. टुरिस्ट स्पॉट वाटतं एक है ना. खूप मस्त आहे ना. हे तर असं फिल्म करतो ना तसं तसं वाटतंय. वाटतंय. हो. का आलाव काय? लवकर या लवकर या. हे बघा समोर बघा कसं वाटतं ते ना. गुफा. ते बघा तिकडे देव पण येतात ना. हो. ते आता येतील काढायचे. ये. चप्पल काढून आलेले आहे सर्व. काय ग गोमू? खडे टोचतात ते सिमेंट घालू हवा इकडनं. हा. खडे टोचतात आहेत ना. आरामात यावे आरामात यावे. हे कसं पडला होता डायरेक्ट पाणीत. खडे खुपतात आहे बाप्या. आरामात बिना यावे. चपलाची सवय नाही ना. हा ये. चला जाऊया वरती. पाय कुठे? पाय धुवायला पाहिजे उतरून. कुठून? तिथे ना. मी जाते तर. ती आधी मग तुम्ही या. पाय धुवायला लागतं. हे कसं आता बंद होतं ना. हम्म लॉकडाऊन मध्ये माणसं येत नाही. उत्सव बंद झाला. हम्म. मासे आहेत त्याच्यात. मासे आहेत. मध्ये मावशी आरामात. खाली पाय चौकासा. उतरायला आणि हाताला कशा गुळगुळीत नाही ना. नाही. हे पूर्ण पावसात वाहून जातं. हे बघ याच्यावरून पाणी जातं. हे खोल नाही ना. नाही. खोल एवढं नाही पण हाय दलदल. हाय खोल. दलदल आहे त्याच्यात. ते उपसलं पाहिजे सर. हम्म. तिथे ते भुयार आहे ना याच्यात शालजीव वगैरे राहतात हा प्राणी. हा काय? तेव्हा ते ओपन झालं ना सगळं. शालजीव म्हणजे कोंबडीचा प्रकार असतो एक मोठा. हम्म. 8-10 किलोचे पाण्याची आलं बघ कसं आता. असू शकते. चला जाऊया वरती. ते भुयार झालंय बघ. नको ना पाणी आधी. चढला आलाव बाबा शेवटी. बाबा आलो. देवाने आणलं आपल्यापर्यंत. है ना. हळूहळू पाहून ना. हे किती वर्षांनी 32 वर्षांनी आले ना. हा. किती 32 वर्षांनी. 30 वर्ष लग्न झालं तेव्हा आलेले ते लोक. असं आता तुम्ही कसं आला हम्म. लग्न झाल्यावर. हा. तसंच मी पण लग्न झाल्यावर इकडे हे आले. बघ, हे बांधलाय सेड. हे बघ इथून आतमध्ये रांग लावतात. आपल्याला नो रांग. आपल्याला डायरेक्ट दर्शन. आपल्याला डायरेक्ट दर्शन. सर्वांना हेल्दी ठेवा. आम्हाला बघणाऱ्यांना सर्वांना आपल्या सबस्क्रायबरांना सगळ्यांना सुखी ठेवा. ठेवा मस्त. आणि सर्वांनी दर्शन रांगोळ घ्या. करेल. एकच विषय की सर्वांचे दुखणं पण करा जरा बॉडीची. काय त्रास असेल ना. रांगोळ करीन देवा ही. रांगोळ करेल. हा रांगोळ करीन. जरा बसा आता जरा आल्यासारखं. हे कसं वाटतं माहितीये काय? ते मोगलीमध्ये ना दाखवायचे ते जंगलचे राजा इकडे राहायचे. तसं काहीतरी गुफा आहे ही अशी. मस्त वाटतंय. हे नॅचरल काहीतरी बघायला असं मिळालं. खरोखरची गुफा ही वर दाखवतात. ओरिजिनल आहे का? आपण नाहीतर मुंबईमध्ये किंवा इकडे तिकडे कसे आर्टिफिशियल बघतो ना. हे किती छान वाटतं ते. वाव. अजून एक तुम्हाला गुफा दाखवतो बघा त्या साईडला. हा काय म्हणताय? धावत जा आणि एक जोड घेऊन ये राहतील ना. जोड काही चाललो काय? ते जरा पानं आणू खोई द्यावचा काढू खवाय ना. जोड आणू. तुमची चप्पल आणू. तर आजीची चप्पल आणतो मी जरा जाऊन. आणा हातीत ना जाणार. हां बघा आता मी खाली उतरलो आणि मम्मी आणि ते सर्व कुठे बसलेत बघा तिथे. जास्त पाठी येऊ नका. नाही घट्ट बसा. काय ना आठवण तरी करायची. म्हटलं वर काढायची आहे. तुमचे कोणते चपला आजी? हे चपला ना. हे वाले स्लीपर. हा माझे. हे वाले ना. मी पाना खाली काढू खोई टाकू? हा दे दर. फडका नेऊन देस. याच्यात सगळ्या वस्तू काढा म्हणा बाहेर. आता बघा इथे तुम्हाला मासे दिसतात आहेत. आता काजल काय टाकते? कुरमुरे. टाक टाक बघूया टाक.
1 2 3 मी काय टाकते बघ. हे बघा आले बघा मी खायला. तांदूळ टाकते हा. हा ते टाका. कसे आले बघा. हे आले बघा खायला. अरे वा. कितीतरी आणते ही आई. किती आलेत ना? मोठी पुडी आणते. किती आले ना खूप आले, भरपूर आले. ते बघा खातात. चल. चिड चला काय बसलाव काय करताव काय आता तयारी करतो जरा देवाची. तिकडे बसायला कट्ट्यावर बसायला भीती वाटते. खालीच बसायला बरं खाली आहे. खोल आहे ना. हा ते कसं जरा टेका घेतला की जायचं खाली. टेकूक नाही ती का. बघूनच भीती वाटते. हा हे बघा पाणी आणते काजल. तू नको मी आणते. कुठे गेलेलात? पाना काढा. हा पाना खाली काढली पाहिजे होती ती आणायची. या. आता तुम्हाला सांगतो इकडे यायला किती मिनिटं लागली सांगू बरोबर 40 ते 40 to 45 मिनिट्स लागले. अर्धा तास का 40 मिनिटं गेली. अर्धा तास ते आपण वरती झाला बसत होता. आलो म्हणून. हो नेटवर्क आहे ते. आणि इथे नो नेटवर्क ते सांगत होतो मी. मी नो आता तेच नेटवर्क विचारत होते. हा काळूच झाला. नाही आहे तसा नेटवर्क कारण म्हणजे नाही. फोन बिन आणि नेट चालत नाही इकडे. नेट कसं चालेल हे ते काय आहे बघ. आपण कुठे बसलो आहे. कुठं आता गुफेत. गुपे बघा सगळा असा गुफा आहे आता इकडून हा आणि गेला. गुफेत बसले देव्या आणि हा असं यायचं आता इकडनं. आणि इथं देवमासा. आणि इथं कोण जलपरी. पण हे नॅचरल आहे टोटल नॅचरल. ही बघा नॅचरल बाई. ही देवी बघा. देवी आली. आजी माहितीये का आजी? ओरिजिनल गावठण. ही आता आपल्याला खाली चढायला भारी पडली ना. हा आजीच्या अंगात आलं ना हा की तुला माहिती नाही हे पडलं आजी इथे कशी सगळं वर असते येते. ती. धर बाबे उसून काढ जास्त नको मारू पाणी. थंडी वाजेल. थंडी वाजेल. धर देवातनी थंडी लागत. इथं भट बसलेत आमचे. भट बसलेले आहेत पूजा चालू आहे इकडे. नॅचरल पूजा 1 दिवस गुफेमध्ये. हा. कसं वाटतंय पिंजर मिळली हदत. काय करतस काय पुस्तक. पुसतस? आणि ह्या काय चालला गोमू काय चालला. गोमू पाणी घेऊन येत आहे. ते धुवायला ह्याने धुतात. असं पाणी घेऊन पुरतं ना मग पाणी. हे पूर्ण वाहून जातं पावसात. झालं? काय का गोमू काय करतास. पूजा करते देवाची. गोडी बने दादा दिगी मार तू बोला. चल लाव. देवीला पहिली पिंजर लाव घ्या, वरती. पिंजर लाव पहिली. इथे पूजा होत आहे. ताट दुसऱ्या ताट आहे बघ. तिथे लाव कपाळाला. हा इथे बघा काय चालू आहे. या कोपऱ्यात ठेव तिकडे. 1 दिवस गुफेमध्ये. डोळ्याचं. 2 पैशाचा अबीर गुलाल आणि आणि गणपती बाप्पाचा जय जयकार. ह्या काय गेला खाई गेला खाई गेलास काय. हळदी कुंकू लावते. ए गुफेतून कोण आली आहे. रांभोळकरीन माते की जय. रांभोळकरीन माता की जय. अगं ये तल्याची राग मोठे मोठे वाघ. वाघ पाहायला गोमू गेली होती ये. अगं ये. झाली का पूजा. हो. चला सर्वांसाठी प्रार्थना. सर्वांचं दुखणं दूर होऊ दे. सर्वांचे हेल्थ रिलेटेड प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ दे. हेल्थ प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले की सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार एका पाठोपाठ एक. नारळ ठेव नवे नवरे आधी तर नातू तांदूळ ठेव ना खाली हात ठेवले नाही ते पुस महिना म्हणून मानवंती आणलेले ठेव इथे लावणी खाली ठेव. पानावर. गोरखनाथ मच्छिंद्रनाथ हे आहेत ना तल्यामध्ये. हे आता कसे खातील बघा मुरमुरे. वाट बघित असतात मी लय दिवसानं आले रे खाणे. पेटवा पूर्ण तेलात. कधी आले तसे नेहमी घेऊन येते. धर तुला एक हातीन फेर. तेलात ठिकाण. धर तुला पण एक मूठ टाक. दे सुबांगी. धर तुला पण धर फक्त घे हाती. शांत हो बालू गोरखनाथ मच्छिंद्रनाथ हे तुम्हाला खाना आणलेला आहे. बघ कशी खाते. ये ग ये टाकी बरोबर. ओंकार सुभाष सुभाष शिरवडकर आणि हिचं नाव काय काजल ओंकार शिरवडकर. हे आपले काय साधा काय आपले नमस्कार करायचे गड आलेला आहे माझा नातू नाचून. होय मारू द्या. होय महाराजा. हे मान्य करून घे. आई रांभोलकरनी महापुरुषा हे आपला जडा उगत आलाय त्यास चांगला आशीर्वाद दे आणि संभाल आणि सुखी राहून देत. हे आपले बघणारे सबस्क्रायबर
कोण बघणार आहे महापुरुषा जसं तुम्ही सर्व भाविकांना पावता तसं तसं सगळ्यांनी ओंकारशिवळकरला सुद्धा पावा. पावा मला जर पावत असेल तर सर्वांचे हा, बघणाऱ्यांना हेल्थ पण प्रॉब्लेम सॉल्व्ह सर्वांना. करा. बघणार असणे पण हा, सर्वांना सुखी सगळ्या- ठेव देवा. होय महाराजा रांबोलकरनी माते की जय. जय. रांबोलकरणी माते की जय. खाण्यापिण्याची सोय रांबोलकरणी माते की जय. महापुरुषाची बाबा महापुरुषा महापुरुषाची जय बाबा. इथे तर बघा 15 मिनिटं झाले, बत्ती अजून वरतीच आहे है ना. 15 मिनिटं झाली ना. चला चला आता ते इकडे उतरा. वा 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 किती छान. वरतून डाईव्ह मारतील माणसं खाली डायरेक्ट. खोल किती आहे भाऊ खोल ना फॉरेनर खाली बघ किती खोल आहे. तिकडे ना. हा भुयार आहे भुयार. होय. आता काढतील हे, पाणी आटोकू हवाय ना. चला जाऊया आता. हा जाऊया. चल आता तेवढ्यात आता किती टाइम लागतो तुम्हाला दाखवतो. आता मोबाईल मध्ये किती वाजले आहेत ना बघूया पहिलं. हा किती झाले बघ 5:30. आता बरोबर 5:36 झालेत. 5:36 5:35 पकडूया आपण आहे ना. या जार मध्ये या. चला चपला मी देवाचा ठेवला इकडे घालू का? चपला आणला ना. चपला पाय इकडे टोचूक टोचता आहे. पाणी वरती घेतलंय बागेत. पप्पू तुमचे टोचतात का मग टोचतात आहेत. माझे ना ते मला झोपतात ना आजाब झाली. चला इथे आमची देवपूजा डे इन अ केव नाही आर इन अ केव झालेला आहे सक्सेसफुल. तुमच्यासाठी आम्ही आता आम्ही हेल्थ उतरतोय. आता आम्ही वरती चढलो तर स्लोपने खाली जातो. आता जाणं सोपं पडेल आहे ना. हा, जायला पटापट होत. आम्ही तुमच्या हेल्थ रिलेटेड हेल्थ प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायची इच्छा मागितलेली आहे. आता डे लाईट कमी होत चालली आहे. आता तुम्हाला पुढे काय काय दिसणार नाही, म्हणून व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. बाय. बाय. आमची लास्ट डब्बा कोणता आहे? आजीबाईंचा. चला पुढे बघा. आरामात जा. खाली दगड आहेत बघा. बाय बाय काजल. बाय बाय. बाय बाय.